आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. खरं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने बघितलं आहे की नारायण राणे हे स्वतःच्या आणि स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी वेगवेगळ्या पक्षात जातात आणि ती पदं उपभोगण्याचा प्रयत्न करतात. आज त्यांच्यावर असलेले अनेक सहकारी किंवा इतर पक्षात असलेले सहकारी या घराण्याच्या विरोधात एकत्र आलेले आहेत आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये पक्ष कुठला असला तरी राणेंच्या घराणेशाहीला जिल्ह्यातल्या जनतेचा विरोध आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेचा हा विरोध कोण करू शकतो तर हा विरोध फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष करू शकतो आणि म्हणून अनेक लोकांनी सामान्य लोकांना न्याय कोण देऊ शकतो तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष देऊ शकतो. आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये जुन्या लोक असून देत शिवसेनेच्या विचारातून काही लोकांनी हरकत काही वर्षासाठी घेतली ते सगळे लोक आज एकत्र परशुरामजी उपकर असतील राजन तेली असतील आणि काही मंडळी आहेत की शिवसेनेमध्ये लवकरच सामील होतील. उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत निलेश राणे हे शिवबंधन बांधणार आहे आणि इथे बघितलं तर शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरे शिवसेना अशी लढत पाहायला मिळेल. याच्यावर तुम्ही काय सांगता? आता खरं तर प्रामाणिकपणाने काम केलेल्याची शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना विरुद्ध गद्दारांची शिवसेना अशी लढत आहे. त्याचबरोबर आज उद्या पक्षप्रवेश कुठल्या पक्षात नव्हतोय, कुठला पक्ष फोडला जातोय, कुठल्या पक्षातले कार्यकर्ते उद्या शिवसेनेत जात आहेत, कुठल्या पक्षातले कार्यकर्ते उद्या झेंडा हातात घेत आहेत हा खरा प्रश्न आहे. कारण पक्ष कुठला फोडणार की ज्या पक्षामध्ये आपण सत्ता भोगली त्या पक्षच फोडून ते पक्षप्रवेश करत आहेत आणि त्यामुळे कुठल्या पक्षातले लोक कार्यकर्ते उद्या कुठले जातात हे आधी प्रथम जाहीर झालं पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे की जिल्ह्यातल्या जनतेला ही माहिती आहे की आता स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचा केलेला पक्ष मोठा केलेला खरं तर कालच मी बघितलं की काही लोकांनी भाजपच्या लोकांचे आभार मानलेत परंतु भाजपची विचारसरणी आहेत की विचारसरणी मात्र काही लोकांनी भाजप आपल्याच नेत्यांना आपल्याच कार्यकर्त्यांना समजावू शकले नाही ही वास्तुस्थिती आहे. पहिलं राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. परंतु आता ज्या लोकांनी भाजपमध्ये काम केलं त्या लोकांना आता कळलीच नाही भाजपची विचारसरणी. त्यामुळे भाजपची विचारसरणी कशी स्वार्थाची आहे की कशी आहे ही येणाऱ्या काळामध्ये कळेल. 21व्या शतकातला महाराष्ट्र 21व्या शतकातला मतदारसंघ बनवायचा यासाठी आपण शिवसेनेत प्रवेश करायचा नाही त्याआधी 21व्या शतकातला खासदार व्हायचं आहे म्हणून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर 21व्या शतकातला भारत घडवायचा आहे म्हणून स्वाभिमानातनं भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता ती स्टेप किती वेळा वर्ष तुम्ही लावणार आहे. त्यामुळे 21व्या शतकातला मतदारसंघ बनवण्यासाठी आम्ही 10 वर्षात बनवलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सक्षम आहोत. 24 तारीखला उद्या परवा 24 तारीखला अर्ज दाखल करतात. शिवसेनेचे कोणकोणते नेते त्या ठिकाणी? खरं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची उमेदवाराची यादी लवकर जाहीर होईल. मी आता 24 तारीखला उद्धवजींच्या आदेशानुसार अर्ज भरणार आहे. आम्ही सगळेच महाराष्ट्रातील नेते हे वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज भरणार आहेत. त्यामुळे 24 तारीखला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांसमोर मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत जनतेसोबत अर्ज भरणार. शक्ती प्रदर्शन होणार नाही माझे कार्यकर्ते आणि जनता यांच्यासोबत मी अर्ज दाखल करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.